कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। देवाने आम्हाला कामगिरी सांगितली काय 360 गवळणी आज माठ करू मसूरच्या पातळीवर चालले। आपला काय आपल्याला अडकवायचं आता काय आपण 360 चला भावा जाते जास्ती काय अरे बाबा कामगिरी करायची आहे ना कामगिरी झालीच पाहिजे माझ्या दोन चपल्या घरी राहिल्या चपल्या ना ढगला लावून दे माझ्या हातात घालणं काही आहे दांडू या बाबा दांडू आहे की मुंडाला आहे आमचं सर्वच आहे बघ तुला माझा वाकला आहे करून गे गोडीला माटाला गोडीला माटाला गोडीला माटाला जाऊ झाला बरोबर कापूया